नमस्कार मंडई। मंडई, पाण्याचं आपल्या जीवनात किती महत्त्व आहे हे काही वेगाने सांगायला नको। पाण्यासाठी गावात किंवा गावाबाहेर एकच सार्वजनिक विहीर किंवा हापशी असणं, तिथे लांबच लांब लाईन असणं, तिथे होणारे पाण्यासाठीचे वाद, हे दृश्य कुठल्याही खेड्यात बघायला मिळेल असेच आहे। त्यावर उपाय म्हणून शासनाने जल जीवन मिशनची सुरुवात केली आहे आणि आता हळूहळू दृश्य पालटू लागलं आहे। शासन आणि नागरिक यांच्या संयुक्त प्रयत्नाने ही योजना राबवण्यात येते। त्याद्वारे प्रत्येक घरात स्वतंत्र नळ दिला जातो आणि 24 तास शुद्ध पाणी घरच्या घरी पिण्यासाठी आणि वापरायसाठी मिळतं। याचे फायदे आता दिसू लागले आहेत। आज आपण बघणार आहोत या मिशनची एक यशोगाथा। महाराष्ट्राच्या जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यातील 276 उंबऱ्यांचे खेडे म्हणजे आलमगाव। या गावाची लोकसंख्या साधारणतः 1558 इतकी असून हे गाव दुधना नदीच्या काठावर वसलेले आहे। शेती हा येथील लोकांचा मुख्य व्यवसाय आहे। नदी काठावर वसलेले असूनही उन्हाळ्यात या गावातील लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी खूप लांबपर्यंत पायपीट करायला लागते। नागरिकांच्या मदतीने शासनानं आलमगावात जल जीवन मिशन योजना राबवण्याचे ठरवले। त्या योजनेचा लोकांना काय फायदा झाला, लोकांचं आयुष्य कसं बदललं, या सगळ्या गोष्टींची यशोगाथा आज आपण बघणार आहोत। मला कोणते पाणी चांगल्या प्रकारे आहे असून पिण्यासाठी योग्य आहे। आतापर्यंत आलमगावमध्ये नळ योजना नव्हती, पण आता ह्या 6 महिन्यामध्ये नवीन योजना तयार केलेली आहे। आता रेग्युलर पाणी लोकांना मिळतं आणि दररोज पाणी सकाळी 1 टाईम मिळतं पाणी। बरं का, पाण्यामुळं आम्हाला चांगली सुविधा झालेली। नाही रे, पाणी म्हणजे कसं आहे, हे जी नळ योजना ज्यावेळेस नव्हती त्यावेळेस हे लोक बोरिंगवर जात होते आणि बोरिंगवरून पाणी हापसून आणत होते, तर तिथं नंबर लागत होते लोकांचे, बायाचे माणसाचे, आणि तिथं दररोज भांडणं व्हायचे। आता परिस्थिती अशी आहे की प्रत्येक घरामध्ये नळ आहे, तर ह्या ज्या आता ह्या ज्या लागत होत्या आता रोज मिळतं पाणी। आमच्या इथे पहिल्या वेळेस पाणी नव्हतं, आम्हाला हापशीवरती जावं लागत आहे। हापशीला पाणी एखाद्या वेळेस गर्दी राहायची तर आम्हाला पाण्याची खूप टंचाई होती। अगोदर पाणी फक्त एकच हापशी होती, तिकडं गावाकडे होती, पण तिकडं पण जाणं होत नव्हतं, पाण्याची खूप टंचाई होती। आता पाणी आल्यापासून आमची म्हणजे बरेच पाण्याची समस्या बरीच दूर झाली आहे। कधी संध्याकाळी येतो, सकाळी येतो, असे जर चालत आम्हाला शेतकऱ्याला पाहायचं काम। आणि पहिले आमच्या गावामध्ये नळ योजना नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला भरपूर त्रास होत होता, लांबून पाणी पिण्यासाठी आणावं लागत होतं। सोय केल्यामुळे आमचा भरपूर टाईम असला, आम्हाला ड्युटीला काही महिलांना शेतामध्ये जावं लागत होतं, त्यांच्यासाठी खूप उशीर होत होता, आणि तो पण आमचा टाईम असला। गावामध्ये पण नाल्या हे रोड हे केल्यामुळे आमची भरपूर व्यवस्था झाली। आणि नळ योजनेमुळे मेन म्हणजे आमचं कसं ड्युटीला त्याला जायला आम्हाला उशीर होत होता, तो टाईम वाचला आमचा, आणि पाणी पण आम्हाला असं व्यवस्थित आणि स्वच्छ पाणी भेटायला लागलं प्यायला। पहिले आम्ही खूप दूरून पाणी आणायचो, हापशून आणायचो, विहिरीनं आणायचो, त्याच्यामध्ये आमचा टाईम पण खूप जायचा, आणि आता तो टाईमही वाचला आणि आमचं सगळं आता व्यवस्थित व्हायला लागलं। पूर्वीची गाडी आम्हाला एरीवर 12 इकडे तिकडे पाणी आणण्यासाठी जावं लागत होतं, त्यात वेळ जात होता, आणि आज आमच्या इथं दारात नळ आहे आणि रोज पाणी येतं नळाला। आणि पूर्वी लांबून पाणी आणणं त्यासाठी आम्हाला उशीर व्हायचा शेतामध्ये जायला, पण आता कमी टायमामध्ये सगळं काही आवरतं पाणी जवळ असल्यामुळं, आणि वावरात येईल आणि कोणाची काही अडचण नाही, पाणी सगळ्याला मुबलक भेटतं आहे। तर मंडई, ही होती जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यातील आलमगाव येथील जल जीवन मिशन या योजनेची यशोगाथा। आता आपण बघितलं की कसं घरीच पाणी मिळू लागल्यामुळे लोकांचा वेळ वाचतो आहे आणि तो वेळ ते शेती आणि इतर कामांसाठी योग्यरित्या वापरतात आहे।
त्याचबरोबर पाण्यासाठी होणारे वाद कंटे हेही आता होत नाहीत. लांबून पाणी आणण्यासाठी नागरिकांची आणि खास करून स्त्रियांची पायपीट आणि शारीरिक श्रम वाचतात आहे. या सगळ्यांमुळे हे स्पष्ट होत आहे की जल जीवन मिशन या योजनेचे दूरगामी फायदे नागरिकांसाठी आणि देशासाठी होणार आहेत. धन्यवाद.